आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अँगल्सबद्दल शिकणार आहोत. सो अँगलचे टाईप्स काय असतात किंवा अँगलच्या रिलेशनशिप्स काय असतात, लाईक सप्लिमेंटरी अँगल्स, कॉम्प्लिमेंटरी अँगल्स, व्हर्टिकली अपोजिट अँगल्स, अल्टरनेट अँगल्स, करस्पॉन्डिंग अँगल्स, को इंटिरियर अँगल्स, ब्ला ब्ला ब्ला. आणि फक्त ह्या रिलेशनशिप्स आपण फक्त शिकणार नाही आहोत, तर आपण त्याला यूजही करणार आहोत, त्यांना अप्लाय करणार आहोत एक्झाम्पल्समध्ये. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिकॉज देर इज अ चॅलेंजिंग क्वेश्चन फॉर यू ॲट द एंड. जॉमेट्रीचा स्टडी करताना जी सगळ्यात बेसिक टर्म आहे ती आहे पॉईंट. पॉईंट हा एक झिरो साइज्ड ऑब्जेक्ट आहे जो स्पेसमध्ये आहे, आणि जेव्हा तुम्ही असे पॉईंट्स कलेक्ट करता त्यावेळी एक लाईन प्रोड्यूस होते. आता ही जी लाईन आहे ह्याला तुम्ही लाईन AB असं डिनोट करू शकता. आणि जर ह्या लाईनसारखी अजून एक लाईन असेल जिची डायरेक्शन सेम ह्याच्यासारखी असेल, ह्या सेटला आपण पॅरलल लाईन्स असं म्हणतो. ह्यानंतर जॉमेट्रीमध्ये जी सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट आहे ती आहे अँगल. आणि इथं जर पाहिलं तर 30 असं रिडिंग येतं आहे. सो द आन्सर इज 30. आणि अँगलला आपण डिग्रीजमध्ये डिनोट करतो. आता ह्या जर लाईन्स एकमेकाला परपेंडिक्युलर असतील किंवा त्यांच्यामधला अँगल 90 डिग्री असेल, सो वी कॉल दिस अँगल ॲज राईट अँगल. आणि जो काही अँगल ह्या 90 डिग्रीपेक्षा कमी असेल दॅट इज ॲन ॲक्यूट अँगल. आणि जर त्याच्यापेक्षा मोठं असेल तर त्याला ऑब्ट्यूस अँगल असं म्हणतो. चला आपण काही डायग्रॅम्समधून हे अँगल्स आयडेंटिफाय करू. सो तुम्ही इथं ॲक्यूट अँगल्स पाहू शकता, सोबत राईट अँगल्स पण पाहू शकता आणि ऑब्ट्यूस अँगल्स पण पाहू शकता. सो आपण जॉमेट्रीच्या वेगवेगळ्या चॅप्टर्समध्ये, कन्सेप्ट्समध्ये हे अँगल्स खूपदा यूज करणार आहोत. जर त्या लाईन्स फ्लॅट शेपमध्ये आल्या तर आपण त्यांच्यातला अँगल स्ट्रेट अँगल म्हणतो, अँड दॅट अँगल इज 180 डिग्री. जर अँगल त्यापेक्षा मोठा असेल देन वी कॉल इट ॲज रिफ्लेक्स अँगल. आणि जर हा पूर्ण एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करत असेल देन दिस अँगल इज 360 डिग्री. सो जेव्हा एक रिव्हॉल्युशन कंप्लीट होईल त्यावेळी आपण तो अँगल 360 डिग्री असं म्हणू शकतो. असे दोन अँगल्स ज्यांची ॲडिशन 90 डिग्री असते त्यांना आपण कॉम्प्लिमेंटरी अँगल्स असं म्हणतो. सो इथं मी दोन अँगल्स दाखवलेत, अल्फा आणि बीटा. सो अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू 90 डिग्री. मग हे जर कॉम्प्लिमेंटरी अँगल्स असतील आणि अल्फा कमी झाला तर बीटाची व्हॅल्यू वाढेल, किंवा बीटा कमी झाला तर अल्फाची व्हॅल्यू वाढेल, पण दोघांची ॲडिशन ही 90 डिग्री असली पाहिजे. जर ह्या दोन अँगल्सची बेरीज 180 डिग्री येत असेल देन वी कॉल इट ॲज सप्लिमेंटरी अँगल्स. सो इथं अल्फा आणि बीटा हे सप्लिमेंटरी अँगल्स आहेत. सो अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू 180 डिग्री. मग अल्फाचा सप्लिमेंटरी अँगल काय असेल तर बीटा, किंवा तुम्ही त्याला 180 मायनस अल्फा असंही लिहू शकता. सो हा जर अँगल 60 डिग्री असेल तर हा 180 मायनस 60 और 120 डिग्री असं म्हणू शकता. So 60 degree and 120 degree are supplementary angles. Then the third relation between the angles is vertically opposite angles. So दोन स्ट्रेट लाईन्स जेव्हा एकमेकाला अशा पद्धतीनं क्रॉस करतात त्यावेळी इथं आपल्याला दोन अँगल्स पाहायला मिळू शकतात, अल्फा अँड बीटा. आणि हे अँगल्स नेहमी इक्वल असतात. सो जर अल्फा कमी झाला तर बीटाही कमी होईल, किंवा अल्फा वाढला तर बीटाही वाढेल, बिकॉज बोथ आर इक्वल. नाव तुम्ही जर पाहिलं तर इथं सुद्धा अँगल्स व्हर्टिकली अपोजिट असं म्हणू शकतो. मग अल्फासाठी हा जो अँगल असेल दॅट इज सप्लिमेंटरी अँगल विच इज 180 मायनस अल्फा, आणि बीटासाठी हा पण सप्लिमेंटरी अँगल असेल दॅट इज 180 मायनस बीटा. आणि हे दोघंसुद्धा एकमेकाचे व्हर्टिकली अपोजिट अँगल्स असतील. सो लेट्स सॉल्व सम क्वेश्चन्स. आपल्याला ह्या क्वेश्चनमध्ये असं म्हटलं की यू नीड टू फाइंड आउट दिस अँगल ऑफ ग्रीन कलर युजिंग दीज टू गिवन अँगल्स. आता तुम्ही जर इथं पाहिलं तर हा एक राईट अँगल आहे दॅट इज 90 डिग्री. आणि ह्या सगळ्या अँगल्सची ॲडिशन ही 180 डिग्री हवी, बिकॉज इफ यू सी दिस इज अ स्ट्रेट अँगल, आणि त्याचेच पार्ट्स आहेत 40 डिग्री, 90 डिग्री अँड दिस अननोन अँगल. सो हेन्स वी कॅन से 40 डिग्री प्लस 90 डिग्री प्लस दिस अननोन अँगल विल ॲड अप टू 180 डिग्री, or 40 plus 90 that is 130. 130 plus how much is 180? The answer is 50 degree. So this unknown angle will be equal to 50 degree. We will take one more example. Again the question is find the value of x. So मी मागच्याच क्वेश्चनमध्ये काही चेंजेस केलेले आहेत, बट अगेन इफ यू सी ह्या सगळ्यांची ॲडिशन ही परत 180 डिग्री हवी, बिकॉज इट इज अ स्ट्रेट अँगल. सो वी कॅन से दॅट दिस x प्लस दिस 90 डिग्री प्लस दिस 2x
ह्या सगळ्यांची ॲडिशन 180 डिग्री असली पाहिजे. सो एक्स प्लस 2x दॅट इज 3x. हा प्लस 90 तुम्ही जर तिकडं ट्रान्सपोज केला राईट हँड साईडला, देन इट विल बिकम 180 minus 90 दॅट इज 90 अँड 3x इज इक्वल टू 90. सो hence the answer of x should be equal to 90 upon 3 or it will be equal to 30 degree. So this angle will be equal to 30 degree and this angle is double of x, that is 60 degree. So let's solve one more question. तुम्हाला अगेन x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. सो तुम्ही जर पाहिलं तर इथं हे टोटल अँगल 180 डिग्री असेल, ऑलरेडी त्यातला 90 डिग्री हा ऑक्युपाईड आहे. सो हा राहिलेला जो टोटल ॲडिशन असेल इट विल बी इक्वल टू 90 डिग्री. सो आपण ही ॲडिशन अशी लिहू शकतो 20 प्लस एक्स. सो आय हॅव काउंटेड ऑल द अँगल्स अँड द ॲडिशन टू दॅट विल बी इक्वल टू 90. सो द आन्सर शुड बी 20 प्लस x दॅट इज 2x इज इक्वल टू 90 डिग्री. सो 20 जर आपण राईट हँड साईडला नेलं तर 2x विल बी इक्वल टू 90 minus 20 or 2x will be equal to 70 or x will be equal to 70 upon 2 or the answer will be 35 degree. So the value for the x is 35 degree. This is also 35 degree and this is 20 degree. So 35 plus 35 that is 70 plus 20 that is 90 degree. चला अजून काही पॅरलल लाईन्सशी रिलेटेड अँगल रिलेशनशिप्स बघूया. सो यू आर गिवन विथ 2 पॅरलल लाईन्स हिअर आणि ह्या 2 पॅरलल लाईन्सना आपण एक तिरक्या रेषेनं कट करू ज्याला आपण ट्रान्सव्हर्सल असं सुद्धा म्हणतो. मग करस्पॉन्डिंग अँगल्स म्हणजे काय? सो तुम्ही इथं पाहू शकता की जे काही ह्या ट्रान्सव्हर्सलने पॅरलल लाईनसोबत अँगल बनवलेत हे जे तुम्हाला अँगल दिसत आहेत दीज आर कॉल्ड ॲज करस्पॉन्डिंग अँगल्स आणि ह्यांची व्हॅल्यू इक्वल असते. करस्पॉन्डिंग अँगल्स तुम्ही असेही म्हणू शकता बीटा इज इक्वल टू बीटा किंवा हे सुद्धा अँगल्स इक्वल असतील किंवा हे सुद्धा. सो तुम्हाला ऑब्झर्व करून करस्पॉन्डिंग अँगल्स कुठले हे ओळखता येणं गरजेचं आहे. Similarly, there is another set of angles called as alternate angles. So consider 2 parallel lines cut by a transversal. Alternate angles are shown like this. So it is like a Z symbol. म्हणजे ह्या 2 लाईन्समध्ये जो अँगल आहे तेवढाच ह्या 2 लाईन्समध्ये असेल. सो इथं एक झेड आकाराचं साईन तयार होतं किंवा तुम्ही ह्या सुद्धा अँगल्सना अल्टरनेट अँगल्स असं म्हणू शकता. सो इट इज अ मॅटर ऑफ ऑब्झर्वेशन. तुम्हाला बाय हार्ट करण्यापेक्षा तुम्हाला अल्टरनेट अँगल्स करस्पॉन्डिंग अँगल्स ओळखता येणं गरजेचं आहे. द थर्ड सेट ऑफ अँगल्स इज को इंटेरियर अँगल्स. सो अगेन वी हॅव 2 पॅरलल लाईन्स कट विथ अ ट्रान्सव्हर्सल. को इंटेरियर अँगल्सचा अर्थ असतो आतल्या बाजूचे अँगल्स जे सेम साईड शेअर करतात. फॉर एक्झाम्पल दिस अल्फा अँड बीटा. नाऊ दे आर नॉट इक्वल, पण इथं जर हा अँगल बीटा असेल तर इथला सुद्धा अँगल बीटा होऊन जाईल अँड फॉर दॅट रिझन अल्फा त्याचा सप्लिमेंटरी अँगल होईल. त्यामुळं ह्या 2 अँगलची बेरीज ही 180 डिग्री असली पाहिजे. सो द थेरम इज द ॲडिशन ऑफ 2 को इंटेरियर अँगल्स इज ऑलवेज 180 डिग्री. किंवा तुम्ही को इंटेरियर अँगल्स एक्स आणि वाय असं सुद्धा इमॅजिन करू शकता. अगेन द ॲडिशन ऑफ देम विल बी 180 डिग्री. सो आय होप यू आर क्लिअर विथ द 3 रूल्स ऑर 3 अँगल रिलेशनशिप्स रिलेटेड विथ पॅरलल लाईन्स. आपण जे काही पॅरलल लाईन्सचे अँगल रिलेशनशिप पाहिले त्याच्यावर लेट्स सॉल्व सम क्वेश्चन्स. सो इन दिस क्वेश्चन यू हॅव बीन आस्क्ड टू फाइंड आउट द व्हॅल्यू ऑफ एक्स वाय अँड झेड बेस्ड ऑन गिवन डायग्राम. सो इफ यू सी केअरफुली this line let's call it AB and this line let's call it CD, both are parallel to each other. आणि जेव्हा हे पॅरलल असतील त्यावेळी आपण एक तर आपण करस्पॉन्डिंग अँगल्स को इंटेरियर अँगल्स किंवा अल्टरनेट अँगल्स डिफाईन करू शकतो. सो लेट्स एक्सटेंड दिस AB लाईन फर्दर अँड देन सी की इथं काही अँगल रिलेशनशिप्स आपल्याला मिळू शकतात का. सो इफ आय सी दिस 70 डिग्री, सो दिस लाईन इज ऑब्लिक टू दिस 2 पॅरलल लाईन्स. सो इथला जो अँगल असेल आणि हा जो अँगल असेल, सो इट लुक्स लाईक दिस 70 डिग्री अँड दिस वाय, दिस बोथ आर अल्टरनेट अँगल्स. सो त्यामुळं त्यांची व्हॅल्यू इक्वल असेल. सो ॲज अ रिझल्ट दिस 70 अँड दिस वाय विल बी इक्वल. सो दिस शुड बी 70 डिग्री. सिमिलरली तुम्ही जर इथं एक ऑब्लिक लाईन पाहिली तर ही सुद्धा ह्या 2 पॅरल लाईन्सना ऑब्लिक लाईन आहे. त्यामुळं इथं जर अँगल पाहिला दॅट इज 50 डिग्री आणि हा जर एक्स पाहिला, सो इट इज लाईक दिस इज 50 डिग्री अँड दिस इज एक्स.
सो अगेन दीज आर अल्टरनेट अँगल्स. सो आपण इथं म्हणू शकतो इफ दिस इज 50 डिग्री देन दिस विल बी ऑल्सो इक्वल टू 50 डिग्री. नाव लेट्स फाइंड द व्हॅल्यू ऑफ झेड. सो तुम्ही जर इथं पाहिलं तर एक्स, झेड आणि वाय ह्यांची ॲडिशन ही एक स्ट्रेट अँगल बनेल. सो वी कॅन से एक्स प्लस वाय प्लस झेड ह्यांची ॲडिशन ही 180 डिग्री हवी. सो ऑलरेडी एक्सची व्हॅल्यू आपल्याला 50 डिग्री मिळालेली आहे, प्लस वायची व्हॅल्यू ही 70 डिग्री मिळालेली आहे, आणि झेड आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. सो यू कॅन इझिली फाइंड दिस आउट. And the answer to this question 50 plus 70 that is 120 and 120 plus 60 should be 180. So this Z angle should be equal to 60 degree. So आपण सक्सेसफुली तिन्ही अँगलच्या व्हॅल्यूज फाइंड आउट करू शकलो. लेट अस सॉल्व वन मोर क्वेश्चन. सो आपल्याला ह्या डायग्राममध्ये ए, बी आणि सी ह्यांच्या व्हॅल्यूज फाइंड आउट करायचे. सो इफ यू सी केअरफुली दीज टू लाईन्स, लेट्स कॉल देम ए बी लाईन अँड सी डी लाईन. These two lines are parallel to each other. So pause this video and think about this. Can you find something like corresponding angles or alternate angles or co-interior angles? So तुम्हाला इथं खूप साऱ्या अँगल रिलेशनशिप मिळू शकतात. फॉर एक्झाम्पल ह्या आणि ह्या लाईनला ही लाईन ऑब्लिक असल्यामुळं हा अँगल आणि हा अँगल हे को इंटेरियर अँगल्स बनतील. पण ए आणि बी हे को इंटेरियर अँगल्स नाही आहेत बिकॉज दीज टू लाईन्स आर नॉट पॅरल टू इच अदर. अगेन तुम्ही जर पाहिला तर ह्या लाईनला ही लाईन पॅरल आहे. सो ए बी इज पॅरल टू सी डी अँड दिस ऑब्लिक लाईन इज रिस्पॉन्सिबल ज्यामुळं हा अँगल आणि हा अँगल हे दोन्ही अँगल करस्पॉन्डिंग अँगल्स बनतील आणि ज्याच्या व्हॅल्यू इक्वल होतील. सो ए अँड 85 डिग्री आर को इंटेरियर अँगल्स. सो ए प्लस 85 डिग्री शुड ॲड अप to 180 degree. So hence the value of A should be 180 minus 85 degree, or A should be equal to 95 degree. Again the value of B should be equal to this 110 because these are corresponding angles. Of B should be equal to 110 directly. And if you see carefully how 110 and C हे एक स्ट्रेट अँगलचे पार्ट्स आहेत. सो 110 डिग्री प्लस सी शुड बी इक्वल टू 180 डिग्री. सो हेन्स 110मध्ये 70 डिग्री ॲड केल्यानंतर आपल्याला 180 डिग्री मिळेल. सो द व्हॅल्यू ऑफ सी शुड बी इक्वल टू 70 डिग्री. यू कॅन पॉज दिस व्हिडिओ अँड रिथिंक अबाउट दिस की तुम्हाला कुठल्या अँगल रिलेशनशिप्स इझिली फाउंड आउट झाल्या होत्या. इथं आपल्याकडून ह्या चुका होऊ शकतात की 85 डिग्री आणि 110 डिग्री हे अल्टरनेट अँगल्स वाटू शकतात. But these two lines are not parallel to each other. That's why these are not alternate angles, and that's why their values are also not equal. So let's move on to next question. Again in this question you have been asked to find out the value of A, value of B and value of C based on given diagram. So इथं दोन triangles म्हणलेले आहेत, but right now if you are not clear with the triangle properties it is also okay. So let's dive into it. सो तुम्ही इथं इझिली कोणते अँगल रिलेशनशिप फाइंड आउट करू शकता. पॉज द व्हिडिओ अँड थिंक अबाउट दिस. सो इफ यू हॅव थॉट अबाउट दिस सो लेट्स सॉल्व इट. सो तुम्ही इथं पाहू शकता की सी आणि 100 हे डायरेक्टली स्ट्रेट अँगल हे रिलेशन दिसतं. त्यामुळं सी प्लस 100 द आन्सर शुड बी इक्वल टू 180 डिग्री अँड दॅट्स वाय द व्हॅल्यू ऑफ सी शुड बी इक्वल टू 180 minus 100 that is equal to 80 degree. So the value of C that is equal to 80 degree. Now if you see carefully this 100 degree and this A angle are co-interior because these two lines are parallel to each other. So hence we can say A plus 100 degree that is also equal to 180 degree and hence A should be equal to 180 minus 100 that is 80 degree. Or in a simple way these two lines are parallel to each other. त्यामुळं हा C angle आणि हा A angle these two angles will be corresponding angles to each other. And that's why their value should be equal. So A ची ही व्हॅल्यू 80 डिग्री येईल and this 60 degree as these two lines are parallel to each other this 60 degree and this B will be corresponding to each other आणि त्यामुळं आपण B ची व्हॅल्यू ही डायरेक्टली 60 डिग्री असं लिहू शकतो. So we have got all this value. A is equal to 80 degree, B is equal to 60 degree and C is equal to also 80 degree. So I hope you are clear with the angle relationships. Let's move on to the next question. So in this question again we have to find out the values of A, B and C based on the given diagram. So
तुम्ही हा व्हिडिओ पॉज करा आणि ह्याच्यामध्ये कुठल्या अँगल रिलेशनशिप्स तुम्हाला इझिली फाइंड आउट होतात हे पहा. सो तुम्ही जर ट्राय केला असेल देन वी विल सॉल्व दिस क्वेश्चन. सो इफ यू सी दीज टू लाईन्स आर पॅरल टू इच अदर. सो इथं आपल्याला काही करस्पॉन्डिंग अल्टरनेट किंवा को इंटिरियर अँगल्स मिळू शकतात. सो तुम्ही जर डायरेक्टली पाहिलं तर हा 40 डिग्री आणि हा ए दीज आर करस्पॉन्डिंग टू इच अदर. सो इथं ह्या दोन पॅरल लाईन्स आहेत आणि हा 40 डिग्री आणि हा ए अँगल दे आर करस्पॉन्डिंग अँगल्स टू इच अदर. So we can directly write the value of A will be equal to 40 degree. Also, these two lines are parallel to each other, and that's why this oblique line will create two alternate angles, this 32 and this C. This is the pair of alternate angles. मी याला separately draw करतो. This is parallel line, this is parallel line, and this is that oblique line. So this is angle 32 degree, and this is angle C. So these are alternate angles. So hence the value of C should be equal to 32 degree. Now if you see A, B आणि C हे एका straight angle चे parts आहेत. So I can write A plus B plus C will be equal to 180 degree. And hence A is 40 degree, C is 32 degree, and B is unknown. And the addition of all is equal to 180 degree. So you can easily find out the value. 40 plus 32, that is 72. And the value of B should be equal to 180 minus 72. That should be equal to 108 degree. आता हा शेवटचा क्वेश्चन तुमच्यासाठी आहे. सो इन दिस क्वेश्चन these two lines, let's call A and B and C and D lines are parallel to each other, and in this you need to find out the value of X. And once you are successful in finding out this value, तुम्हाला ही क्वेश्चन मार्कच्या जागी असलेली व्हॅल्यू फाइंड आउट करता येतं का पहा. सो दिस इज अ चॅलेंजिंग क्वेश्चन फॉर यू. सो इफ यू गॉट दिस आन्सर मी इन द कमेंट्स. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.